हॅलो फ्रेंड, वेलकम दोस्तों. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जेडेक्स प्लस सिरपबद्दल माहिती. मित्रांनो, हे सिरप 100 ml मध्ये आहे आणि या सिरपची MRP जी आहे ती 148.75. ठीक आहे. तर मित्रांनो, हे शुगर फ्री सिरप आहे आणि या सिरपची मॅन्युफॅक्चरिंग ही नॅक्सपार फार्मा प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी करते आणि याला हा डॉक्टर रेड्डीचा सध्या ब्रँड आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, या सिरपमध्ये डेक्स्ट्रोमिथॉर्फन, हायड्रोब्रोमाइड, आणि क्लोरोमफेनारामाइन मॅलेट आणि फिनालामाइन हायड्रोक्लोराइड हे 3 कंटेंट या सिरपमध्ये आहे. तर मित्रांनो, या सिरपचा जो यूज आहे तो कोरडा खोकला किंवा गळ्यामध्ये खरखर वाटणे, सर्दी, कुठल्या प्रकारची ॲलर्जी म्हणजेच नाकामधून पाणी वाहणे, डोळ्यामधून पाणी वाहणे, नाकात किंवा गळ्यात खाजू आल्यासारखं वाटणे, नाक बंद होणे यासारखे सिम्पटम्स ठीक करण्यासाठी या जेडेक्स प्लसचा या सिरपचा आपण उपयोग करतो. मित्रांनो, या सिरपचे साईड इफेक्ट म्हणजे तोंडाला कोरड पडणे, भूक कमी लागणे, थकल्यासारखं वाटणे, झोप येणे, उलटी आल्यासारखं जाणवणे. पण जर आपण फिजिशियनकडून वयामानानुसार आपल्या वजनानुसार जर डोस घेतला तर या सिरपचे साईड इफेक्ट नाहीच्या बरोबर आहे. आपण हे सिरप जेवणाच्या अगोदर किंवा जेवणाच्या नंतर सुद्धा घेऊ शकता. तर याचा डोस कसा आहे घेण्याचा, 2 ते 6 वर्षाचं जो बाळ असते त्याला 2.5 ml 2 वेळा आपण देऊ शकतो. 6 ते 12 वर्षाचा जो मुलगा असतो त्याला 5 ml 2 वेळा आपण देऊ शकतो. आणि 12 वर्ष ते 17 वर्ष त्याला आपण 5 ml 3 वेळा द्यायला पाहिजे. आणि 18 वर्षाच्या वरती जर असेल तर आपण 7 ml 2 वेळा देऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला काहीतरी हे सिरप घेतल्यानंतर काहीतरी सावधानी बाळगायच्या आहेत. त्या अशा की आपल्याला अल्कोहोल टाळायचं आहे, म्हणजेच ज्याला आपण वाईन, दारू असे म्हणतो, ते हे सिरप घेतल्यानंतर घ्यायचं नाही. किंवा आपण एखाद्या ठिकाणी मानसिक संतुलन व शारीरिक संतुलन ठेवून काम करत असेल तर त्या ठिकाणी काम करणं टाळायचं आहे. कारण असं की हे सिरप घेतल्यानंतर माणसाला थोडीशी गुंगी येते, झोप आल्यासारखी वाटते त्याच्याचमुळे. तर मित्रांनो, हे कोरडा खोकला त्यासाठी उपयुक्त आहे. आपल्याला जर बलगम असेल, खोकला असेल तर मग हे सिरप आपल्यासाठी नाही. तर कुठल्याही प्रकारचं आपल्याला साईड इफेक्ट जर जाणवला जास्तच तर नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे प्रेग्नेंट वुमनसाठी पण चालत नाही. किंवा एखादी स्तनपान करणारी लेडीज असेल तर तिला हे चालते, नो प्रॉब्लेम. पण प्रेग्नेंट वुमनला हे चालणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. थँक्यू.